नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मिनी व्लॉग सिरीज मध्ये, जिथे आपण दाखवतो की आपल्या सुजाता वर्कशॉप मध्ये काम कशा पद्धतीने केलं जातं. आज बरेच गाड्यांची डिलिव्हरी होती. आता सध्या चालू आहे श्री साई ट्रॅव्हलची कॅरियर फिटिंग. जसं की तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने आपली कॅरियर फिटिंग केली जाते. दुसरीकडे सुहास सर आपल्या मशीन्सच्या एरियामध्ये मशीनचे ऑपरेशन्स प्रॉपरली चालू आहे ते चेक करण्यासाठी गेले होते. आपल्या लेझर कटिंग मशीनचं काम पण चालू झालेलं आहे. या मशीन्समुळे आपल्या कामाची स्पीड आणि एफिशियन्सी खरंच खूप वाढली आहे, ज्यामुळे कस्टमर्सला पण आपली कंपनी बेटर प्रोडक्ट देत आहे. मेन वर्कशॉप एरियामध्ये पण हेडरेक्स आणि इंटेरियर बॉडी वर्कचं काम चालू होतं. सध्या वर्कशॉप मधले 13 बे कम्प्लिटली फुल आहेत. एक छोट्याशा टी ब्रेक नंतर आपली टीम परत कामाला लागली. संध्याकाळी कम्प्लिटेड गाड्या आपण डिलिव्हर केले. मित्रांनो, जर तुम्हाला आपले मिनी व्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच पेजला फॉलो करा. आणि जर तुम्हाला टेम्पो ट्रॅव्हलरवर मॉडिफिकेशन करायची असेल तर नक्कीच आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉल करा.